औषध घेऊन कंटाळलात का? आजच जवळच्या डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्राला भेट द्या. ऑपरेशन टाळणारी विना औषध आणि दुष्परिणाम रहित ट्रीटमेंट. गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, स्लीप डिस्क, स्पॉन्डिलायसिस, लकवा, संधिवात, मधुमेहाचे दुष्परिणाम, ॲलर्जी, जुनाट सर्दी, पाळीचे विकार, लठ्ठपणा, डिप्रेशन आणि यासारख्या अनेक रोगांवर मात करा. डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्र, अयोध्या टॉवर, स्टेशन रोड, दाभोळकर कॉर्नर, कोल्हापूर. निरवडे महोत्सव 2026 भाजप युवा नेते विशाल परब यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी कणकवलीचे नगराध्यक्ष संदेश पारकर, सावंतवाडीचे उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर, जिप सदस्य संदीप गावडे आदींसह मान्यवर उपस्थित होते. हा महोत्सव निरवडेवासियांसाठी पर्वणी ठरला आहे. निरवडे ग्रामस्थांच्या सहकार्यानं श्रीदेव महापुरुष कला क्रीडा मंडळानं आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य अशा निरवडे महोत्सव 2026 जल्लोषी वातावरणात उद्घाटन करण्यात आलं. या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून भाजपा युवा नेते विशाल परब यांची उपस्थिती लाभली. यावेळी कणकवलीचे नगराध्यक्ष संदेश पारकर, सावंतवाडी नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर, सावंतवाडी पंचायत समितीच्या सभापती सुष्मिता जाधव, तळवडे मतदारसंघातील जिल्हा परिषदेचे सदस्य संदीप गावडे, सावंतवाडी पंचायत समिती उपसभापती गौरव मुळीक, प्रमोद गावडे, निखिल माळकर आदींसह निरवडे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. चटकदार फूड फेस्टिवल आणि सांस्कृतिक रंगतदार कार्यक्रमांची मेजवानी या महोत्सवाचं खास आकर्षण ठरलं. रामासी श्रीराम भावुक असता, रामासी श्रीराम भावुक असता, तरी का शरण दाता वशिष्ठासी, तरी का शरण दाता वशिष्ठासी. तुका म्हणे राम तुझा तुझी पाहे, तुका म्हणे राम तुझा तुझी पाहे,